निवडणूक संपली त्याच दिवशी राजकारण संपलं या विचाराने पहिल्या दिवसापासून बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी हिताच्या विकासाकडे लक्ष दिले. सर्व संचालकांनी कर्मचाऱ्यांनी एकजुटीने साथ दिली, त्यामुळेच आज राज्यभरात बाजार समितीची अ वर्ग दर्जासह विकासात्मक प्रतिमा उंचावली गेली, असेच प्रतिपादन सभापती जालिंदर बुधवत यांनी केले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवनात 30 सप्टेंबरला आमसभा पार पडली, त्यावेळी बुधवत बोलत होते. या आमसभेला उपसभापती पंजाबराव पाटील, संचालक श्रीकांत पवार, गजानन उबारंडे, प्रभाकर काळवागे, सुनील गवते, संजय गाढे, गौतम बेगानी, शिवसेना नेते संजय गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बाजार समितीचा लेखाजोखा मांडण्यात आला, तसेच पुढील विकासाची दिशा सुद्धा ठरवण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन गजानन धांडे यांनी केले. या आमसभेला बहुसंख्येने शेतकरी बांधव व कर्मचारी उपस्थित होते. जी विकासचे काम करत असताना अनेक तक्रारी झाल्या, अडचणी आल्या, त्यामध्ये सभापती जालिंदरबाब बुधवत यांनी आम्हाला सर्वांना कोणतीही चुकीचे काम केले नसल्यामुळे आम्ही कुणालाही न जुमानता विकासचे कामं करत राहतो. वर्षामध्ये 5 वर्ष या ठिकाणी संचालक होतो, मागची 3-4 वर्ष या ठिकाणी होतो आणि कृषी उत्पन्न बाजार समिती या शहरात असल्यामुळे आपले शेतकऱ्यांशी ना जुळले असल्यामुळे या एपीएमसीमध्ये काय चालतं, काय नाही, कशा अवस्थेत ती चालत होती हे सगळं आपण मागच्या काळात आम्ही डोळ्यांनी पाहिलं. ठिकाणी सांगायचं काम नाही, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही या तालुक्यातले, आम्ही या तालुक्यातले, आपण सर्व या ठिकाणी जलवलो, या ठिकाणी वाढलो, या ठिकाणी जाणार. आम्ही ज्या दिवशी संचालक म्हणून या ठिकाणी आलो आणि सभापतीची निवडणूक झाली, संजीव बोरे या ठिकाणी मोठ्या मनाने सांगितलं, खऱ्या अर्थाने हे मोठं मनही कमी लोकांना असतं की ज्या माणसाचं सभापतीपद धुकल्यानंतर आजही या बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या सहकार्यामध्ये सिंहाचा वाटा म्हणून सातत्यानं पुढे असतात आणि या बाजार समितीच्या विकासासाठी सातत्यानं अग्रेसर असतात.